हरे कृष्ण सर्वांना. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय 18वा मोक्ष संन्यास योगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण आज मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या भाषेमध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली. आपली बुद्धी ग्रहण करू शकेल एवढ्या साध्या सरळ भाषेमध्ये प्रभुपाद यांनी आपल्याला ही भगवद्गीता समजावली, त्यामुळे हे ज्ञान आपण ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामनिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला, झूमच्या द्वारे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, तसेच श्लोकांचा अर्थ समजावून सांगितला. माझा अभ्यास पुढे सुरू राहावा म्हणून माताजींनी मला नेहमी प्रोत्साहन दिलं. इस्कॉनच्या सर्व टेक्निकल टीमला धन्यवाद. त्यांच्या सहकार्याने आपले हे उपक्रम पुढे सुरू असतात. त्यांचं सहकार्य असंच आम्हाला सर्वांना लाभत राहो. वर्गाला उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण 18व्या अध्यायातले काही श्लोक बघितलेले आहेत. माझ्या मते 53 पर्यंत श्लोक आपण बघितलेत आणि आज आता 54व्या श्लोकापासून आपण सुरुवात करतोय. तर आधीच्या आपण काय समजून घेतलं, जे थोडंसं उजळणी करून मग आता पुढे जाऊ. आता भगवत सेवेमध्ये जेव्हा एखादा व्यक्ती किंवा भक्त कर्म करतो आणि कर्मफळांचा त्याग करतो आणि असं क्रमशः करत राहिल्याने मनुष्याला परमोच्च अवस्थेची प्राप्ती होऊ शकते. आता ही परमोच्च अवस्था म्हणजे कुठली, तर आत्मसाक्षात्काराचा हा स्तर आहे आणि यालाच पूर्णावस्था असं म्हटलेलं आहे, ज्याचं वर्णन आता इथे आपण काही श्लोकांमध्ये समजतोय. तर ही जी सर्वोच्च परमोच्च अवस्था आहे, ज्याला ब्रह्मावस्था किंवा ब्रह्मभूत अवस्था असंही म्हटलं जातं, ही केव्हा प्राप्त होते, ज्या वेळेला तो भक्त देहात्म बुद्धीतून मुक्त होतो. आणि देहात्म बुद्धी असणे म्हणजेच मी शरीर मानणे, म्हणजेच भौतिकामध्ये त्याचा भौतिक प्रकृतीच्या 3 गुणांचा प्रभाव त्याच्यावर असतो. ज्या वेळेला तो देहात्म बुद्धीमधून मुक्त होतो, म्हणजे प्रकृतीच्या 3 गुणांना पार करू शकतो, त्यावेळेला प्रकृतीच्या द्वंद्वांनी तो विचलित होऊ शकत नाही. तो विशुद्ध सत्व गुणामध्ये स्थित असतो. आणि आता त्या या ब्रह्मभूत अवस्थेबद्दलच आता आपण हा 54वा श्लोक समजून घेतो आहे. कोण वाचेल आज? हरे कृष्ण माताजी, तुम्ही वाचाल? रत्ना माताजी. माताजी, मी ना एक 10 मिनिटात घरी पोहोचते. ट्रॅव्हलिंग मध्ये चालेल आहे. चालेल, ठीक आहे. मग रिक्षेत तुम्ही आहे मी. पोचलात की मला सांगा, मग हो हे हो, करू. मी सांगते मी हा आल्यास. चालेल हो चालेल चालेल. हा हरे हो. कृष्ण. मी हरे वाचते कृष्ण. तोपर्यंत. ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. हरे कृष्ण. अर्चना माताजी, तुम्हाला अनुवाद वाचायचे आहेत का? म्यूट आहात तुम्ही माताजी. हा वाचा अर्चना माताजी, अनम्यूट करा आणि वाचा अनुवाद. तुमचा हँड रेस्ड आहे, पण तुम्ही माईक ओपन करा माताजी. हा आता आता बोला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे
ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तत्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या ब्रह्मभूत अवस्थेबद्दल आपण जाणून घेतोय. ही ब्रह्मभूत अवस्था म्हणजे ब्रह्मण स्वरूपाच्या साक्षात्काराची स्थिती आहे. ब्रह्मण, परमात्मा आणि भगवान हे ईश्वर साक्षात्काराचे 3 टप्पे आपण दुसऱ्या अध्यायामध्ये समजून घेतले होते आणि हे क्रमशः प्रगतीने एखाद्या भक्ताला किंवा साधकाला प्राप्त होतो. तर जे निर्विशेषवादी आहेत, जे भगवंतांना निराकार मानतात, त्यांच्यासाठी हा ब्रह्मण स्वरूपाचा साक्षात्कार हेच त्यांचं लक्ष असतं किंवा हेच ध्येय असतं. पण जो भगवंतांच्या साकार रूपाला मानतो त्याच्यासाठी मात्र इथून पुढे भक्तीमध्ये प्रगती करावी लागते आणि शुद्ध भक्त होऊनच भगवान स्वरूपाचा पूर्ण साक्षात्कार मग तो करू शकतो. जसं आता स्वच्छ निर्मळ पाणी असेल तर त्याच्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब पण अगदी स्वच्छ पडलेलं दिसतं, स्पष्ट पडलेलं दिसतं. तसाच हा ब्रह्मभूत अवस्थेचा साक्षात्कार असणारा व्यक्ती अतिशय शांत चित्त, स्थिर चित्त असतो. कृष्ण चिंतनाच्या व्यतिरिक्त इतर काहीही तो करत नसल्यामुळे आनंदी असतो आणि सर्वांना समदृष्टीने पाहतो. उच्च नीच असा भेद ठेवत नाही. त्याची इंद्रिय पूर्णपणे संयमित असतात आणि त्यामुळे विषय उपभोगाची इच्छा त्याच्यामध्ये नसते. आता आपण पुढचा श्लोक बघूया. हरे कृष्ण. भक्त्या माम अभिजानाति यावन्नश्चास्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो, तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 54व्या श्लोकामध्ये मद भक्तिम लभते पराम असे शब्द आले होते आणि या श्लोकाची सुरुवात कशी होते आहे? भक्त्या माम अभिजानाती. दोन्हीकडे भक्ती हा शब्द आलेला आहे. म्हणजे कृष्ण काय म्हणतायत की केवळ भक्तीद्वारेच मला जाणता येते. एकमेव मार्ग कृष्णांना जाणण्याचा हा भक्ती मार्ग आहे आणि जो हा मार्ग अवलंबतो तो कृष्णधामात प्रवेश करू शकतो. अनन्य भक्तीद्वारेच आपण कृष्णांना जाणू शकतो. मग हा भक्ती मार्ग अवलंबण्यासाठी सर्व काही सोडून ज्ञान घ्यायला जंगलामध्ये जायला हवंय का? एकांत स्थानी राहून ज्ञान संपादन करायचं, स्वाध्याय करायचा, त्याच्यावर चिंतन करायचं, असं करण्याची आवश्यकता नाही. जिथे आपण आहोत तिथूनच आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत आपण या भक्ती मार्गाचा अवलंब करू शकतो आणि क्रमशः कर्मफळांचा त्याग करत ही स्थिती गाठू शकतो. आता हा श्लोक जो आहे ना 55वा हा श्लोक भक्तियोगाचं सार सांगतो आपल्याला. भक्त्या माम अभिजानाती म्हणजे केवळ अनन्य भक्तीनेच मला जाणता येतं असं कृष्ण म्हणालेले आहेत. आता पुढचा बघू आपण श्लोक. हा 56. हरे कृष्ण. सर्व कर्मण्यपि सदा कुर्वन्नो मदव्यपाश्रयः मत्प्रसादात् अवाप्नोति शाश्वतं पदम अव्ययम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की कृष्ण भावनेमध्ये केलेली कार्य ही भक्ताला भगवत धामाकडे अग्रेसर करतात. आपण समजून घेतलं की भौतिक ऐश्वर्य जी आपल्याला प्राप्त होतात, भौतिक ऐश्वर्य म्हणजे कुठली? धनसंपत्ती आहे, शिक्षण आहे, उच्च शिक्षण आहे, सौंदर्यवान कोणी व्यक्ती असतो, कोणी शक्तिशाली व्यक्ती असतो, कोणी खूप प्रसिद्धी प्राप्त करतो, ही सगळी भौतिक ऐश्वर्य आहेत. तर ही मनुष्याला त्याच्या प्रारब्धाने प्राप्त होतात. म्हणजे प्रारब्धामध्ये असतील तर ती त्याला निश्चितपणे मिळतात. त्यासाठी त्याला विशेष प्रयत्न करावे लागत नाहीत. जसं आपण म्हणतो ना पूर्वजन्मार्जितम पुण्ये अग्रे धावती धावती. पण भक्तीमध्ये जी आपल्याला प्रगती करायची असेल त्यासाठी मात्र प्रयत्न करावे लागतात. म्हणजे जशी पुण्यकर्म एखाद्या माणसाने पूर्वजन्मी केलेली आहेत तर आता त्या कर्माचं फळ तो प्राप्त करतोय म्हणजेच ही भौतिक ऐश्वर्य प्राप्त करतोय. जसं आता आपल्याला दुःख काही आपण न मागता येतात
तशी सुख जी भगवंतांनी आपल्यासाठी ठेवली आहेत ती पण आपल्याला मिळतातच. त्याच्यासाठी विशेष कष्ट घेण्याची गरज नाही. पण भक्तीमध्ये जर का आपल्याला ऊर्ध्व प्रगती करायची असेल, कृष्णांकडे पोचायचं असेल, तर निश्चितपणे प्रयत्न करावे लागतात. आणि त्यासाठी कृष्णांची किंवा कृष्णांचे जे शुद्ध भक्त आहेत त्यांची आपल्यावरती कृपा लागते पुढे जाण्यासाठी. कुठलंही कर्तव्य न सोडता जिथे आहे तिथूनच कौटुंबिक जबाबदाऱ्या पाळत कृष्णांच्या बरोबर जोडून हा प्रयत्न आपण करू शकतो. कृष्ण भावना भावित कार्य करू शकतो. आणि आपल्या प्रामाणिक प्रयत्नांवरती प्रसन्न होऊन कृष्ण आपल्याला भगवत धामाचा रस्ता गुरूंच्या मार्फत दाखवतात, गुरूंच्या द्वारे दाखवतात. अशा प्रकारे जो आता कृष्ण भावनेमध्ये प्रामाणिकपणे कार्य करीत असतो, गुरूंच्या मार्गदर्शनाखाली कृष्ण भावनेमध्ये संलग्न राहतो, त्याचा भगवत धामामध्ये प्रवेश हा निश्चित असतो. भक्तासाठी असं म्हटलं जातं की त्याचा प्रत्येक पुढचा जन्म हा आधीच्या जन्मापेक्षा श्रेष्ठ ठरतो. आता कृष्ण भावनेतली कार्य ही भक्ताला क्रमशः तिथे भगवत धामाकडे अग्रेसर करत असतात. आता 57वा वाचू आपण. हरे कृष्ण. चेतसा सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः बुद्धियोगमुपाश्रित्य मच्चित्तः सततं भव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व कर्मामध्ये माझाच आश्रय घे आणि सदैव माझ्या संरक्षणाखाली कर्म कर, अशी भक्तिमय सेवा करीत पूर्णतः माझ्या भावनेने युक्त हो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 57व्या श्लोकात काय सांगितलंय, तर महत्वाची गोष्ट आपल्याला समजायला पाहिजे की आपल्या मनाला बरं वाटेल तसं कार्य करून आपण त्या कार्याचं फळ भगवंतांना अर्पण केलं तर ते बरोबर नसतं. कृष्ण भावनेमधलं ते कार्य म्हणता येणार नाही जे आपण आपल्या मनाने करू ते. लक्षात काय ठेवलं पाहिजे, कृष्णांच्या आदेशानुसार म्हणजे शास्त्रांच्या आधाराने आपल्याला जी कर्म सांगितली आहेत योग्य, ती आपल्याला कर्म केली पाहिजेत आणि अशा कार्याचं फळ कृष्णांना आपल्याला अर्पण करता येतं. कृष्णांचा आदेश समजून घेण्यासाठीच प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचा आश्रय त्यासाठी घ्यायला हवा. त्यांच्याकडून योग्य प्रकारे हे ज्ञान आपण समजून घ्यायला पाहिजे आणि त्याप्रमाणे जेव्हा आपण कर्म करू तेव्हा मग परमसिद्धी प्राप्त करू शकू. कृष्ण 4थ्या अध्यायामध्ये म्हणालेत बघा की कर्म काय अकर्म काय हे निश्चित करण्यामध्ये बुद्धिमान लोकही गोंधळून जातात. आणि मनुष्य जर भौतिक बंधनातून मुक्त होण्याविषयी गंभीर असेल तर त्याने हे कर्माविषयीचं ज्ञान जाणून घेतलं पाहिजे. कर्म अकर्म विकर्म ह्यातला भेद जाणला पाहिजे आणि यापासून प्राप्त होणारं कर्मफळ समजण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. कारण हा अत्यंत गहन विषय आहे आणि त्यासाठी व्यक्तीने स्वतः आणि भगवंत यांच्यामधला संबंधाच्या विषयीचं जे ज्ञान आहे ते प्राप्त करणं आवश्यक आहे. तर जेव्हा हे ज्ञान घेऊन तो समजतो की मी भगवंतांचा शाश्वत सेवक आहे, भगवंत हे स्वामी आहेत, तर त्यावेळेला तो कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतो. आता संपूर्ण भगवद्गीता हाच उपदेश करते आणि कृष्ण भावना भावित कर्म हे किती अत्यावश्यक आहे हे आपल्याला सांगते. कृष्ण भावनेच्या विरुद्ध केले जाणारे कर्म ज्याला विकर्म म्हणतो हे मात्र निषिद्ध कर्म आहे आणि हे ज्ञान कृष्ण भावनेमधील अधिकृत व्यक्तीकडूनच प्राप्त केलं पाहिजे. गुरु परंपरेतून आलेल्या गुरूंकडून ज्ञान घेणे म्हणजे प्रत्यक्ष साक्षात भगवंतांकडून ज्ञान घेण्यासारखं आहे. आणि अत्यंत बुद्धिमान व्यक्ती म्हटला जातो जो अशा प्रकारचं ज्ञान ग्रहण करतो, त्याप्रमाणे आचरण करतो. आणि अन्यथा जर का आपण असं ज्ञान आपण वाचून समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी भौतिक जगामध्ये जो बुद्धिमान असतो असा व्यक्तीही गोंधळून जातो आणि योग्य तो मग ठरवू शकत नाही. त्यासाठी प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञान घेण्याचा हे खूप महत्व आहे. आता जसं श्रीला प्रभुपाद बघा आपल्या प्रवचनांमध्ये अनेकदा म्हणत असत की मी पोस्टमन सारखं कार्य करीत आहे. पोस्टमन कसा असतो, पत्र एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पोहोचवण्याचं कार्य करतो. पत्रातील मजकुरामध्ये तो काही बदल करत नाही. मनी ऑर्डरचे पैसे असतील तर ते तसेच्या तसे त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो. त्यातले काही पैसे तो काढून घेत नाही किंवा काही पैशांची भर घालत नाही. तर तसंच गुरु शिष्य परंपरेतून दिलं गेलेलं हे ज्ञान असतं जे गुरूंकडून प्राप्त झालं तर ते तसंच्या तसं शिष्य पुढे देतो, त्यात कुठलेही बदल न करता. आणि आपली इस्कॉन मध्ये ही परंपरा ब्रह्मगौडीय वैष्णव परंपरा म्हटली जाते. तर ही परंपरा सुरुवात कोणापासून होते, त्या परंपरेची सुरुवात कृष्णांपासून होते. कृष्णांनी हे ज्ञान प्रथम ब्रह्मदेवाला दिलं, त्यांनी नारद मुनींना, त्यांनी व्यासदेवांना, त्यांनी मध्वाचार्य यांना, असं करत करत ते भक्ती सिद्धांत सरस्वती जे श्रीला प्रभुपाद यांचे गुरु होते, ज्यांच्याकडून श्रीला प्रभुपादांनी हे सर्व ज्ञान
ज्ञान प्राप्त केलं आणि श्रीला प्रभुपाद हे या परंपरेतील 32वे आचार्य म्हटले जातात. आणि म्हणून श्रीला प्रभुपाद यांनी जे अनुवाद केले, जे तात्पर्य लिहिली या भगवद्गीतेची, त्याचं नाव भगवद्गीता जशी आहे तशी असं म्हटलेलं आहे. कृष्णांची वाणीच आपल्यापर्यंत जशीच्या तशी श्रीला प्रभुपाद यांनी पोहोचवण्याचं दिव्य कार्य केलेलं आहे. आणि कृष्णांची वाणीच असल्यामुळे, प्रत्यक्ष कृष्णांची वाणी असल्यामुळे अत्यंत प्रभावशाली आहे. आपल्यामध्येही आपण ह्या ग्रंथाचं जेव्हा अध्ययन करतो तेव्हा आपला अनुभव घेऊ शकतो. आपल्यामध्येही बदल हे होऊ शकतात. याचा अनुभव स्वतः घेतो आपण. आता 58वा बघू. वाचते माताजी, मी आले. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. 58वा ना. हो. मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यति अथ चेत्त्वमहङ्कारान् न श्रेयसि विनङ्क्षसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता आणि अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कृष्ण इथे सांगतात की माझं स्मरण करत तू सर्व संकटांना पार करू शकशील. मच्चित्त हा सर्व दुर्गाणी, आणि माझ्या कृपेने सर्व संकटांना पार करशील आणि माझ्याकडे येऊ शकशील. मत प्रसादात तरिष्यसि म्हणजे तरुण जाशील. पण जो माझ्या आदेशाचं पालन करणार नाही तर तो मात्र अडचणीत येईल. आता कधी अडचणीत, संकटात बघा, कोणी नातेवाईक आपल्याला, मित्रमंडळी आपल्याला धीर दिला की काळजी करू नकोस, आम्ही आहोत तुझ्या बरोबर, किती बरं वाटतं आपल्याला. तसंच हे परमपुरुषोत्तम साक्षात श्रीकृष्ण यांनी आपल्याला दिलेला धीर आहे. मच्चित्ता सर्व दुर्गाणी, माझं स्मरण कर, तू सर्व संकटांना पार करशील. आता कृष्ण म्हणतात, पण जो या माझ्या उपदेशाचं पालन करणार नाही, भौतिक जगामध्ये भोगच करीत राहील, तो मात्र अधिकच बंधनामध्ये अडकून जाईल आणि त्याचा नाश होईल. म्हणून विनश्यसी म्हटलेलं आहे. आता या श्लोकामध्ये कृष्णांनी 2 मार्ग सांगितलेले आहेत. एक म्हणजे काय, भोग करा किंवा मग माझं स्मरण करून कार्य करा. तर कृष्ण म्हणतात भोग करीत राहाल तर बंधनात अडकत जाल. आणि आपण 15व्या अध्यायामध्ये जो शिकून घेतला पुरुषोत्तम योगामध्ये, अश्वत्थ वृक्ष बघितला होता उलटा, ज्यामध्ये जीव एका फांदीवरून दुसऱ्या शाखेवरती असाच अडकून राहतो आणि अंत नसलेले या वृक्षामधून सुटकेचा मार्ग नसतो. पण जेव्हा आता आपण कृष्णांच्या आनंदासाठी कार्य करतो, आपली शुद्धी तर होतेच आणि भौतिक आसक्तीला त्यागून आपण ऊर्ध्व प्रगती कृष्णांकडे जाण्यासाठी करू शकतो. पण आता या 2 मार्गांचा पर्याय दिल्यानंतर निवड करण्याचं स्वातंत्र्य कृष्णांनी आपल्याला दिलेलं आहे. बघा, भौतिक जीवनाच्या भवसागरामध्ये सर्वच जण, मनुष्य हे जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रामध्ये अडकलेले असतात. आणि जसं महासागरामध्ये वादळ येतात, कधी मोठ्या मोठ्या लाटा उसळतात, तशीची संकट अडचणी ही आपल्याला या भौतिक जगात त्याचा सामना करावा लागतो. पण या श्लोकात कृष्ण म्हणतात की माझ्या कृपेने सर्व संकटे पार करशील. कृष्णांनी, साक्षात पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांनी बद्ध जीवाला दिलेलं हे आश्वासन आहे. आणि या उलट माझ्यापासून दूर गेलास तर मिथ्या अहंकारामध्ये राहशील आणि भोगामध्ये लिप्त राहिलास तर नाश पावशील. पण कुठला मार्ग निवडला तर काय होईल याचा परिणाम कृष्णांनी सांगितला आणि निवड करण्याचं स्वातंत्र्य जीवाला दिलं. आधी आपण 6व्या अध्यायामध्ये एक श्लोक बघितला होता, उद्धरेत आत्मना आत्मानम. त्यामध्येही कृष्ण म्हणाले होते की आपला जो आता आत्मा आहे हा कृष्णांचा अंश आहे आणि त्याला त्याच्या मूळ स्थितीपर्यंत पोहोचवण्यासाठी, म्हणजेच आत्म्याचा उद्धार करण्यासाठी जे आत्म्याचे स्वामी आहेत त्यांचा आश्रय घ्यावा लागेल. तेच कृष्णांनी इथे परत सांगितलं की माझा आश्रय घेतलास तर मी तुला या भौतिक जीवनातून तरुण नेईन आणि अन्यथा मात्र तुझा नाश निश्चित आहे. आता 49. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यदहंकारमाश्रित्य न योत्स्य इति मन्यसे मिथ्यैष व्यवसायस्ते प्रकृतिस्त्वा न नियोक्ष्यति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या निर्देशानुसार कर्म केले नाहीस आणि युद्ध केले नाहीस तर तू मार्ग भ्रष्ट होशील. तुझा स्वभावच तुला युद्धात भाग घेण्यास प्रवृत्त करील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की वर्णाश्रम धर्माप्रमाणे तर तुझ्या क्षत्रिय धर्माचं तू पालन कर, माझ्या आदेशानुसार युद्ध कर, जे तुझ्यासाठी सर्वतोपरी हिताचं राहील.
पण भगवंतांच्या आदेशाचं पालन न करता स्वतःच्या मनमर्जीने वागलास तर मिथ्या अहंकाराच्या प्रभावामुळे स्वतःला कर्ता मानून माझ्या हातून अनेकांची हत्या होईल असा विचार करून तर कर्माचा त्याग करून जर का तू युद्ध सोडून गेलास तर मात्र मार्गभ्रष्ट होशील. तर इथे लक्षात ठेवायला हवं आपल्यालाही की निसंशयपणे भगवंतांच्या आज्ञेचं पालन आपल्याला करायला हवं. त्यांनी दाखवलेल्या मार्गावरती चालत राहिल्यानेच आपण या मायेच्या जंजाळातून निघू शकू. भगवंतांची वाणी प्रमाण मानून आपल्याला आचरण करायला हवं जर का आपल्याला भौतिक जगाला पार करायचं असेल तर. अन्यथा इथे तर मग आपण अडकून राहू आणि इथून सुटकेचा मार्ग नाहीच आहे. आता 60वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्वभावजेन कौन्तेय निबद्धस्वेन कर्मणा कर्तुं यन्मोहात् करिष्यस्य वशोऽपि तत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मोहवश होऊन माझ्या आज्ञेनुसार कर्म करण्याची आता तू नाकारीत आहेस, परंतु हे कोणत्या तुझ्या स्वभावजन्य कर्मामुळे तू तेच कार्य करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे स्पष्टपणे कृष्ण सांगतात की मला शरण आला नाहीस, माझ्या आदेशांचं पालन केलं नाहीस तर मायाशक्तीच्या प्रभावाखाली जाशील. मायाशक्तीचा प्रभाव हा म्हणजेच 3 गुणांचं बंधन आणि त्यांच्या प्रभावाखाली तुला कार्य करायला भाग पडेल. म्हणून निबद्ध स्वेन कर्मणा असं म्हटलेलं आहे. प्रकृतीच्या 3 गुणांच्या वर्चस्वाखाली केलेल्या कार्याचा परिणाम काय होतो हे आपण आता 14व्या अध्याय 17वा अध्यायामध्ये व्यवस्थित समजून घेतलंय. 18व्या अध्यायाच्या सुरुवातीलाही हे गुणांच्या प्रभावाने कसं मनुष्याच्या स्थूल गोष्टींवरती आणि सूक्ष्म गोष्टींवरती प्रभाव पडतो हे जाणून घेतलंय. आणि 14व्या अध्यायात आपण सविस्तरपणे समजून घेतलं आणि कृष्ण म्हणाले जो सत्वगुण बाळगतो त्याची गती काय होते, जो रजोगुण बाळगतो त्याची गती काय होते आणि जो तमोगुण बाळगतो त्याचं भवितव्य काय असतं. जो श्लोक होता ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसः जगन्य गुणवृत्तीस्था अधो गच्छन्ति तामसा. म्हणजे सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्च लोकांची प्राप्ती करतो, रजोगुणी मनुष्य वारंवार पृथ्वीवरती जन्म करतो आणि निंद्य असं तमोगुणात जो असतो अशा मनुष्याचं नरक लोकामध्ये अधःपतन होतं. तर भौतिक जगामध्ये मायाशक्तीच्या प्रभावामुळेच बद्ध जीवाला त्याच्या स्वरूपाचं विस्मरण होतं. कृष्ण स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे हे विस्मृतीमुळेच तो भौतिक जगामध्ये मग इंद्रिय तृप्ती करत राहतो आणि परिणामी कृष्णांपासून अधिकच दूर जात राहतो. पण या गोष्टीची स्मृती जागृत होते तेव्हा तो मग कृष्ण भावना भावित कार्याशी जोडून घेतो, कृष्णांबद्दल प्रेम पुनर्जागृत करू शकतो आणि ही संधी केवळ आता त्याला मनुष्य जन्मामध्येच मिळत असते. तर त्यामुळे ही गोष्ट गंभीरतेने घेणं हे खूप आवश्यक आहे. आता 61. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति. भ्राममय सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, परमेश्वर प्रत्येक जीवांच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे काय सांगितलंय की कृष्ण प्रत्येकाच्या हृदयस्थळी परमात्मा म्हणून स्थित आहेत आणि सर्व जीवांचे भ्रमण म्हणजे मृत्यूनंतर आता कुठला जीव कुठल्या शरीरात जाणार 84 लक्ष प्रजातींच्या पैकी हे कृष्ण नियंत्रित करत आहेत. भ्रामयन सर्व भूतानी असं म्हटलेलं आहे. परमात्मा म्हणून सर्व जीवांच्या कर्माचे ते साक्षी आहेत आणि जीवाला देहांतर केल्यानंतर गतजन्माची स्मृती राहत नाही, पण कृष्ण जीवाच्या हृदयात राहून जीवाला तशी प्रेरणा देतात, मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या योजनेनुसारच जीवाला विशिष्ट प्रकारचं शरीर मिळतं जिथे तो आपल्या इच्छा पूर्ण करू शकतो. म्हणजेच भगवंत जीवाचं भ्रमण म्हणजे मृत्यूनंतर कुठला देह मिळणार याची अनुमती देतात. तसंच जीवाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रकृतीच्या द्वारे सुविधा प्रदान करतात. त्यामुळे आपण पूर्णपणे भगवंतांवरती निर्भर आहोत हे समजलं पाहिजे. सर्व जीव हे भगवंतांच्याच नियंत्रणाखाली आहेत आणि म्हणून त्यांना शरण जाण्यातच आपलं हित आहे. तर हा श्लोक आणि 15व्या अध्यायातला 15वा श्लोक की सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो अशी त्यातली ओळ आहे पहिली. या द्वारे आपण या दोन्ही श्लोकांच्या द्वारे समजू शकतो की भगवंत आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित असतात आणि ही वाणी कृष्णांची याला प्रमाण मानलं पाहिजे. कोणी म्हणतं ना की भगवंत कुठे आपल्या
डोक्यामध्ये, मध्यभागी, मेंदूमध्ये वगैरे असं कोणी काही सांगू शकतं, तर ते नाही. इथे भगवंतांनी स्पष्टपणे सांगितलंय, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो आणि ईश्वर हा सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठती. त्यावरून समजायचं परमात्मा म्हणून आपल्या हृदयात भगवंत स्थित आहेत आणि जीवाचं तसं तसं मार्गदर्शन करतात, ती प्रेरणा देतात, त्याप्रमाणे आपण कार्य करतो. आता पुढचा बघू श्लोक आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत, तत्प्रसादात् परां शान्तिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की निसंशय होऊन परमेश्वराला सर्वांनी पूर्णपणे शरण गेलं पाहिजे. तमेव शरणम गच्छ, जे करण्याने परमशांती प्राप्त होईल. आता कृष्णांना शरण गेल्यानेच त्यांच्या शाश्वत धामाचीही प्राप्ती होऊ शकेल. प्राप्यसी शाश्वतम. आता अबद्ध जीव कसा आहे, सुटकेचा मार्ग शोधतो आहे आणि भगवंतांना शरण जाणं हाच त्याच्या सुटकेचा मार्ग आहे. अर्जुनाने 10व्या अध्यायामध्ये कृष्णांचा स्वीकार केलाय. परब्रह्म, परमधाम, परमम पवित्रम, परमम भवान असं म्हटलेलं आहे की ते भगवान आहेत, या गोष्टीचा स्वीकार केलेला आहे आणि त्यांच्या सम, त्यांच्याहून श्रेष्ठ असा कोणी नाही. त्यांना शरण जाण्यामध्येच सर्वांचं हित आहे, हे अर्जुनाने स्वीकार केलेलं आहे. अर्जुनाच्या द्वारे आता कृष्ण हे आपल्याला परत एकदा सांगत आहेत, कारण हा 18व्या अध्याय एक सारांश आहे जे आधी शिकलेलो आहे त्याचाच. म्हणून कृष्ण इथे सांगतात, पूर्णपणे त्या भगवंतांना शरण जा, ज्याच्या कृपेनेच तुला दिव्य शांती प्राप्त होईल. आता 63. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्याद्गुह्यतरं मया, विमृतैश्चैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेत जे येईल ते कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे कृष्ण अर्जुनाला सांगतात की मी तुला भगवद्गीतेचं संपूर्ण ज्ञान दिलेलं आहे. अत्याधिक गुह्य असं ज्ञान दिलंय. बघा काय शब्द आहेत, गुह्यात गुह्यतरम, एवढं गुह्य आहे, परम गुह्य ज्ञान दिलेलं आहे. पण इथे अर्जुनाला ते असं म्हणत नाही कृष्ण की जसं मी सांगितलंय तसंच कर. कृष्ण म्हणतात यथा इच्छसी तथा कुरु, म्हणजे जशी तुझी इच्छा असेल तसं कर. आता यावरून समजतं की भगवंत जीवाच्या आंशिक स्वातंत्र्याच्या आड येत नाहीत. भगवद्गीतेचं गुह्य ज्ञान देऊन भौतिकेतून सुटकेचा मार्ग कृष्णांनी दिला, पण ते आपल्याला कुठेही बळजबरी करत नाहीत की हाच मार्ग तुम्ही सर्वांनी अवलंबला पाहिजे. जीवाला सूक्ष्म स्वातंत्र्य त्यांनी दिलंय निर्णय करण्यासाठी. आपण भगवद्गीतेचं अध्ययन पूर्ण केलं, आता काय करायचं याचा निर्णय कृष्णांनी आपल्यावर सोडलेला आहे आणि हा उपदेश ऐकून कृष्णांची शरणागती घ्यायची की मायेचा दास बनायचं, इंद्रिय तृप्ती करायची, यावरून मग भवितव्य प्रत्येकाचं वेगळं ठरेल. आता काही जण म्हणतात बघा, इथे या जगामध्ये सर्व काही कृष्णांच्या इच्छेनेच होतं. कृष्णांच्या इच्छेशिवाय गवताचं पात देखील लवत नाही. म्हणजे आपल्या हातात काहीच नाही, सगळं काही परमेश्वरच ठरवतात. तर अगदी बरोबर आहे. पण इथे आपल्याला एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की प्रत्येक जीवाकडे हे सूक्ष्म स्वातंत्र्य दिले गेलेलं आहे, निर्णय घेण्याचं, पर्याय निवडण्याचं. आणि जशी जीवाची इच्छा असेल ती अनुमती भगवंत देतात, प्रकृतीला तसा आदेश देतात, तेव्हा ती इच्छा पूर्ण होते. पण महत्वाचं काय, इच्छा जीव करतो, ती योग्य आहे का अयोग्य आहे हे ठरवण्यात भगवंत हस्तक्षेप करत नाहीत. जीवाची जशी इच्छा असेल त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याला अनुमती भगवंत देतात. पण इच्छा जीव करत असल्याने त्या इच्छेमुळे प्राप्त होणारे परिणाम किंवा कर्मफळ हे जीवालाच भोगावी लागतात. आपण या अध्यायामध्ये जे सुरुवातीचे 14 ते 16 श्लोक शिकून घेतलं त्यामध्ये हे जाणलं. आता जसं एखादा मनुष्य बघा कुठल्या हॉटेलमध्ये गेला, त्याने मेनू कार्ड वाचलं, तिथे त्याने ऑर्डर दिली, मॅनेजर येतो, त्याची ऑर्डर लिहून घेतो, आतमध्ये जातो किचन मध्ये, त्या शेफला तो पदार्थ तयार करण्याची ऑर्डर देतो. पदार्थ तयार झाला की टेबलवरती या माणसाला तो पोचवला जातो, तेव्हा हा मनुष्य ते खातो. पण पदार्थ तयार करण्याची ऑर्डर हा माणूस देतो, त्यामुळे बिलही त्यालाच भरावं लागतं. तसंच जीव इच्छा करतो, भगवंत अनुमती देतात आणि प्रकृतीला आज्ञा देतात त्या प्रकारे कार्य घडून आणण्याची.
तसंच आपण केलेल्या निर्णयाची जबाबदारी ही आपलीच असते, म्हणून परिणामालाही आपणच जबाबदार असतो, कारण पर्याय आपण निवडलेला असतो. तर म्हणून कृष्ण आपल्याला इथे सांगतात, यथा इच्छसी तथा कुरु. म्हणजे अर्जुना, आता तुझी इच्छा जशी असेल तसं कर. आता कृष्ण कोण आहेत? अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी आहेत, सर्व लोक महेश्वरम आहेत. पण ते अर्जुनाला सांगतात की अर्जुना, आता जशी तुझी इच्छा असेल तसं कर. कुठेही बळजबरी करत नाहीत, कारण बळजबरी असेल तर ते नातं टिकतही नाही. आपण भौतिक जगामध्ये बघतो की कुठल्याही नात्यामध्ये असंच स्वातंत्र्य असेल तेव्हा ते नातं दृढ होतं, आणि नाही तर भांडण तंटे अशामुळे मग ते नातं खुलत नाही. तर भगवद्गीतेचं एवढं महान असं ब्रह्मज्ञान देऊनही कृष्ण अर्जुनाला हे स्वातंत्र्य देतात ठरवण्याचं, की काय करायचं ते तू ठरव. पण स्वातंत्र्य दिलं गेलं असलं तरी या स्वातंत्र्याचा उपयोग करून कोणी भौतिक भोगही करू शकतो किंवा कृष्ण भावनेमध्ये संलग्न होऊ शकतो. त्याचं आपलं हित कशामध्ये आहे हे मात्र मनुष्याने व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी मनुष्याने आपल्या सद्विवेक बुद्धीचा वापर करून परमात्म्याच्या आज्ञेनुसार कर्म करण्याचं मान्य केलं पाहिजे, आणि असं केल्यानेच तो कृष्ण भावना भावित होतो. मनुष्य जीवनाने साध्य करायचं जे परम ध्येय आहे ना, ते तो गाठू शकतो. आता भगवंत इथे अर्जुनाला युद्ध करण्याचा आदेश देत आहेत, आणि भगवंतांच्या या उपदेशाला शरण जाण्यातच जसं सर्वांचं हित आहे, तसंच त्यांचा काही ह्याच्यामध्ये स्वार्थ नाहीये. आपण कृष्ण भावना भावित झालो, त्याच्यामध्ये कृष्णांचा काही स्वार्थ नाहीये. जेव्हा आपली शरणागती नसेल, श्रद्धा नसेल, तेव्हा मात्र मनुष्य स्वतःच्या मनाने विचार करेल. आसुरी प्रवृत्तीचे प्रभाव असल्यामुळे कृष्णांपासून स्वतंत्र राहून सुख उपभोगणं हे आसुरी प्रवृत्तीचं लक्षण आहे, आणि त्यामुळेच मनुष्य कर्मबंधनामध्ये अडकतो आणि एकाहून एक अशी पापकर्म करण्यामध्ये गुंतत जातो. पण शरणागत मनुष्य जेव्हा होतो त्यानंतर मात्र त्याने भगवंतांच्या आज्ञेनुसारच कर्म करण्याचं मान्य केलं पाहिजे. म्हणजेच कृष्ण भावना भावित कार्यात संलग्न झालं पाहिजे. आणि ज्या व्यक्तींमध्ये दैवी गुण असतात, आपण दैवी गुण आणि आसुरी गुण हे दोन्ही शिकून घेतले. दैवी गुण आपण महत्व जाणून घेतलं होतं की 26 दैवी गुण जो बाळगतो ते मोक्षदायक कर्म आपल्याला करण्यासाठी प्रवृत्त करतात. तर हेच ते गुण आहेत जे आपल्याला हा निवड करायला, की भगवंतांच्या आज्ञेनुसार कर्म करणं हे माझ्यासाठी योग्य ठरेल, हे आपल्याला समजावून सांगणारे, तशा प्रकारे कार्य करण्यासाठी आवश्यक असणारे हे एक दैवी गुण आहेत, जे आपल्याला मोक्षाकडे पुढे घेऊन जातात. आता पुढचा बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वगुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तू माझा अतिशय प्रिय सखा असल्यामुळे मी तुला सर्व ज्ञानामधील अत्याधिक गुह्यतर असे परमश्रेष्ठ वचन पुन्हा सांगतो. तुझ्या हितार्थ असलेले हे परम गोपनीय ज्ञान आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, प्रथम कृष्णांनी दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुनाला आत्म्याचं गुह्य ज्ञान दिलं. त्याहूनही गुह्य असं गुह्यतर ज्ञान दिलं की आत्मा हा कृष्णांचा अंश आहे. आणि नंतर 9व्या अध्यायामध्ये त्याहून अधिक गुह्य म्हणजे गुह्यतम ज्ञान दिलं की कृष्ण हे स्वामी आहेत, आणि या आत्म्याचं कर्तव्य आहे की स्वामींची सेवा करणं. आता 9व्या अध्यायामध्ये कृष्ण सांगतात अर्जुनाला, जो मन्मना भव मद्भक्त श्लोक आहे त्याच्यामध्ये, की सदैव माझे चिंतन कर आणि जे करून तुला माझी प्राप्ती होईल. आता हे परम गुह्य ज्ञान इथे परत एकदा कृष्ण अर्जुनाला सांगतात. दुसरी महत्वाची गोष्ट इथे कृष्ण सांगतात की तुला हे भगवद्गीतेचं परम गुह्य ज्ञान मी दिलं कारण तू माझा प्रिय सखा आहेस, माझा मित्र आहेस. आता कृष्णांचा प्रिय सखा आणि मित्र होता, दोन्ही भक्तही होता आणि मित्रही होता. आणि 4थ्या अध्यायातला जो तिसरा श्लोक होता ज्याच्यामध्ये कृष्ण म्हणतात, भक्तो सीमे सखा चेती, म्हणजे भगवंतांशी असणाऱ्या या संबंधाचं अत्यंत पुरातन विज्ञान अर्जुना मी तुला सांगतो, कारण तू माझा भक्तही आहेस तसंच मित्रही आहेस. म्हणजे कोणी सामान्य मनुष्य हे भगवद्गीतेचं ज्ञान समजू शकणार नाही, त्यासाठी कृष्णांना शरण जाऊन त्यांचा भक्त होणं हे आवश्यक आहे. आणि 9व्या अध्यायातला जो शेवटचा श्लोक आहे, कृष्णांनी हे परमगुह्य ज्ञान दिलं, आता परत एकदा अर्जुनाला आठवण करून देत आहेत आणि अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना, की जे भगवद्गीतेचं सार आहे. आपण हा श्लोक बघूया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः.
हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 65वा वाचा, मन्मना भव मद्भक्तो. आता स्क्रीनवरती आहे बघा. हा हा. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु. मामे वैश्यसि मामे वैश्यसि सत्यन्ते प्रतिजाने प्रियोसि मे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञाने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 9व्या अध्यायामध्ये 34व्या श्लोकात हे परमगुह्य ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. ते परत एकदा सांगतायत, ज्याला भगवद्गीतेचं सार म्हटलेलं आहे. आणि महत्वाचा श्लोक आहे. भगवद्गीतेमध्ये 2 वेळेला हा श्लोक आलेला आहे. काही शब्दांचा फक्त बदल आहे. तर हा श्लोक कृष्णांचं परम वचन आहे. आणि अर्जुन त्यांचा कसा आहे, इष्टोसी मे दृढमिती आहे, म्हणजे अतिशय प्रिय आहे. म्हणून अर्जुनाला हे ते ज्ञान देत आहेत, जे त्याच्यासाठी सर्वतोपरी हिताचे आहे. तर कृष्ण म्हणतात, सदैव माझं चिंतन कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर, माझं पूजन कर. आणि असं केलेस तर निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. हे मी तुला प्रतिज्ञेने सांगतो. प्रतिजाने हा शब्द आहे, याचा अर्थ प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू मला अत्यंत प्रिय आहेस. बघा, अर्जुन तर भगवंतांचा भक्त आहे. त्यांच्या आदेशाचं पालन करणं हे त्याच्या जीवनाचं तो ध्येय मानतो. भगवंतांची हीच इच्छा आहे की या भौतिक जगामध्ये जे बद्ध जीव आहेत, दुःख भोगत आहेत, भरकटलेले आहेत, सर्वांनी भक्तीमध्ये जोडून घ्यावं, भगवंतांच्या आदेशानुसार कर्म करावीत आणि कर्मफळ भगवंतांना अर्पण करीत भगवंतांच्या इच्छेच्या विरुद्ध न जात भगवत धामाकडे प्रयाण करावं. तर हे जेव्हा होईल, शक्य होईल, तेव्हा मात्र मग अशा भक्ताचा भगवत धामात प्रवेश निश्चित होईल. तर 700 श्लोकांमध्ये 2दा आलेल्या श्लोकाचं हेच महत्व आहे की आपण आपल्या जीवनाला असं वळण दिलं पाहिजे की कृष्णांचं स्मरण आपल्याला सतत होत राहावं. कृष्ण इथे प्रतिज्ञापूर्वक सांगतात की जो कोणी अशा प्रकारे कृष्ण भावनेचं पालन करतो, तो भगवत धामाची प्राप्ती करू शकेल. आता 8व्या अध्यायातला श्लोक होता बघा. कृष्ण म्हणतात तिथे की अंतसमयी जसा ज्याचा भाव असेल तसंच शरीर त्याला पुढे प्राप्त होईल. यम यम वापी स्मरण भाव त्यजती अंते कलेवरम. जसा भाव अंतसमयी असेल तसंच शरीर मृत्यूच्या नंतर मिळेल. मग आता जीवनभर ज्याने कृष्णांचं स्मरण केलेलं असेल, ज्याला सराव असेल जीवनभर कृष्णांचंच चिंतन करायचं, तर निश्चितच अंतसमयी त्याला कृष्णच आठवतील आणि पुढे भगवत धामाची प्राप्तीही होईल. तर हेच भगवद्गीतेचं सार इथे कृष्णांनी सांगितलं. प्रतिक्षण भगवंतांचं चिंतन आपल्याला करायला हवं. अर्जुन भगवंतांचा प्रिय सखा आहे, म्हणून त्याला हे महत्वपूर्ण ज्ञान कृष्णांनी दिलं. आणि अर्जुनाच्या द्वारे हे सर्व ज्ञान कृष्णांनी आपल्याला दिलं, कारण भौतिक जगामध्ये आपण बद्ध जीव, सुटकेचा मार्ग आपल्या सर्वांना मिळावा, आपण या दुःखातून आपल्याला मुक्त करून कृष्णांच्या धामामध्ये जावं. आणि एकदा तिथे पोचलो की परत भौतिकात आपला जन्म होणार नाही, हे निश्चित आहे. आता पुढचा बघू. हा, हरे कृष्ण. आता वाचा माताजी. हा, सॉरी माताजी. हा. हो, हरकत नाही. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज. अहं त्वां सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अत्यंत महत्वपूर्ण श्लोक आहे. शरणागतीचा मार्ग सांगणारा हा श्लोक आहे, ज्याचा स्वीकार करून अनेक भक्तांनी यापूर्वीच भगवत धामाची प्राप्ती केली आहे, कृष्णांची शरणागती घेतलेली आहे. भक्त हनुमान, प्रल्हाद महाराज यासारख्या अनेक भक्तांनी निसंशयपणे प्रेमाने भगवंतांची शरणागती घेतली आहे. आणि अर्जुनानेही जे आधी मनाने ठरवलं होतं की मी युद्ध करणार नाही, असे सर्व विचार सोडून देऊन भगवंतांच्या आदेशाचं पालन करून तो आता युद्ध करणार आहे. तर कृष्ण म्हणतात, माम एकम शरणम व्रज, केवळ मलाच शरण ये. तर कृष्णांची शरणागती हाच सगळ्यात खरा धर्म आहे, सगळ्यात म्हणजे योग्य धर्म आहे. तर कृष्ण इथे म्हणतात, असं केलंस तर मी तुला सर्व पापांमधून मुक्त करेन. भक्तिमय सेवा ही बंधनातून आपल्याला सोडवते. म्हणून कृष्ण म्हणतात, मा शुच. मा शुच म्हणजे घाबरू नकोस, मला शरण आलास तर मी तुझा उद्धार करेन. कृष्ण आपण समजून घेतलंय सुहृदम सर्व भूतानाम आहेत, आपल्या सर्वांचे पालन करता आहेत, रक्षण करता आहेत आणि त्यांना शरण जाण्यातच आपलं हित आहे.
आता कोणी विचार करेल की मी जीवनभर खूप पाप केलेली आहेत, आता मी कृष्णांचं नाव कसं घेऊ. कोणी विचार करेल माझं आता वय झालंय, इतकी वर्ष मी कृष्णांचं नाव घेतलं नाही, कृष्णांबद्दल काही जाणून घेतलं नाही, आता तर खूप उशीर झालाय, वेळ निघून गेली, आता कृष्णांबरोबर कसं जोडून घेऊ मी. तर या सर्वांच्यासाठी कृष्णांनी सांगितलंय मा शुचा, म्हणजे घाबरू नका. ज्या परिस्थितीत आहात, ज्या ठिकाणी आहात, त्या स्थितीमधून माझ्या बरोबर जोडून घ्या. आणि कृष्ण कसे आपण म्हणतो, आपण प्रार्थना करतो बघा, हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगतपते, म्हणजे ते अत्यंत दयाळू आहेत, भक्तवत्सल आहेत. आणि या दुःखालय अशाश्वतम मधून सर्वांनी आपली सुटका करून घ्यावी, त्यांच्या धामात यावं ही त्यांची इच्छा आहे. त्यासाठी हा शरणागतीचा मार्ग कृष्णांनी सर्वांच्यासाठी दिलेला आहे. आता कोणी व्यक्ती विचार करेल की कृष्णांकडे जायचं म्हणजे मला शुद्ध असायला हवं. आता कोणी पापी व्यक्ती असेल तर तो कृष्णांचं स्मरण कसं काय करेल. पण कृष्ण इथे हेच समजावून सांगतात की तुमच्या हृदयाची शुद्धी करण्यासाठी वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही माझी शरण घ्या. शरण घेण्याचा मार्ग आपल्याला 65व्या श्लोकामध्ये कृष्णांनी सांगितला, मन्मना भव मद्भक्तो, आणि हे केल्यानेच तुमची शुद्धी होईल. आता इथे कृष्णांनी सर्व धर्मां परित्यज्य असं म्हटलेलं आहे, सर्व धर्मांचा त्याग कर, पापांचा त्याग कर असं कृष्ण म्हणत नाहीयेत. धर्म, धर्म म्हणजे काय, केवळ भक्तीचा आश्रय घेणे हाच धर्म. कुठल्या धर्माचा त्याग करायला सांगितलाय, तर भक्तीच्या व्यतिरिक्त ज्या गोष्टींवरती तुमची श्रद्धा आहे त्या सर्व गोष्टींचा त्याग करा. भगवंतांची शरण घेणं हाच भागवत धर्म आहे. एकमेव भागवत धर्म किंवा भगवंतांच्या भक्तीचा आश्रय घ्या. पण कोणी आता विचार केला की माझ्या मनामध्ये अजूनही भौतिक इच्छा आहेत, त्या गेलेल्या नाहीयेत, संपलेल्या नाहीयेत, मग त्या कशा जातील. तर कृष्ण तिथेही सांगतात की माझी शरण घ्या, मी त्यातून तुमची मुक्ती करेन. पापकर्म करण्याचं जे बीज असतं ना, ते आपल्या सर्वांच्या मध्ये आहे, ते जाऊ शकत नाही. केवळ कृष्णांना शरण गेल्याने या बीजाचा समूळ नाश होतो. म्हणजे आपल्या शक्तीने आपण या भौतिक वासना आपल्यातून काढून टाकू शकत नाही, केवळ कृष्णांची शरण घेतली तरच ते शक्य होईल. जसं की आता एखादा आपल्याला मोठा आजार झाला तर आपण काही आपल्यावरती घरगुती उपचार करत नाही, आपण तज्ञ डॉक्टरांकडे जातो. तसंच धैर्यपूर्वक आपण कृष्णांची भक्ती करत राहिली पाहिजे, ज्यामुळे अनादी जन्मापासून आपल्यामध्ये ज्या वासना आहेत त्या आणि त्यांच्याचमुळे आपल्याला वारंवार इथे जन्म घ्यावा लागत आहे, त्या भगवत कृपेने नष्ट होतील. आता डॉक्टरांकडे गेल्यावरती डॉक्टरांनी दिलेल्या औषधानेच जसा आपला आजार बरा होऊ लागतो, तसंच जरी आपल्यामध्ये या वासना असतील, आपण पापकर्म करीत असू, तरी कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने, त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती चालत त्यांची सेवा करत असताना आपण क्रमशः शुद्ध होत जाऊ. म्हणजे शुद्ध भक्त होण्याची इच्छा असेल तर भगवत सेवेमध्ये जोडून घ्यायला हवं, मग जप करायला हवा. आणि या सर्व गोष्टी ज्या कृष्ण भावनेमध्ये श्रवणम कीर्तनम स्मरणम आपल्याला सांगितल्या आहेत त्या करत राहायला हवं. तर या सर्व गोष्टींमध्ये रुची येत जरी नसली तरी धैर्यपूर्वक हे कार्य आपल्याला करत राहायला हवं. जसं आता जुना आजार असेल तर आपण सकाळी औषध घेतलं आणि संध्याकाळी आपण बरे झालो असं होत नाही, काही वेळ लागतो बरं होण्यासाठी. पण औषध आणि पथ्य हे आपल्याला त्या दरम्यान करत राहावं लागतं. तसंच भगवंतांची भक्ती ही आपल्या सर्व वासनांना नष्ट करण्यासाठी पूर्ण त्याच्यामध्ये सामर्थ्यशाली आहे. आणि यासाठी आपल्याला पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे की याहून श्रेष्ठ, भक्ती मार्गाहून श्रेष्ठ असा अन्य कुठलाही उपाय नाहीये. आता जी कर्म आपल्या दिनक्रमामध्ये असतील, जे कृष्ण भावनेमध्ये प्रगती करायला आपल्याला पुढे मदत करत नाहीयेत, ती टाळली पाहिजेत. आणि जी कर्म आपल्याला प्रगती होण्यासाठी मदत करतायत ती उत्साहाने, तत्परतेने केली पाहिजेत. आणि अशी कृष्ण भावना भावित कर्म करणं म्हणजेच कृष्णांच्या आनंदासाठी कर्म करणं आणि कर्माची फळं कृष्णांना अर्पण करणं. आणि ज्या अशा प्रकारे जो कृष्ण भावनेचा स्वीकार करतो तो अनन्य भक्तच होतो. आणि अनन्य भक्ताचं योगक्षेम हे कृष्ण वाहतात. त्यासाठी श्रद्धेने, प्रेमाने भगवंतांची शरणागती प्रथम आपल्याला स्वीकारायला हवी. आता हेच या श्लोकाने कृष्णांनी सांगितलेलं आहे. आता पुढचं समजून घेऊ आपण. श्लोक 67. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इदन्ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन ना च शुश्रूषवे वाच्यं न च मायोभ्यसूयति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो तप करत नाही, जो भक्त नाही, जो भक्तिमय सेवा करीत नाही, तसेच जो माझा द्वेष करतो त्याला हे परम गुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आता आपला उपदेश सांगून पूर्ण केल्यानंतर कृष्ण आता गीतेची महिमा सांगतात. गीता भगवद्गीतेचं श्रवण करण्याचा परिणाम म्हणजे फलश्रुती सांगतात. आता गीतेचा उपदेश अर्जुनाला सांगितल्यानंतर कृष्ण या ज्ञानाचा प्रचार प्रसार कसा करावा पुढे याबद्दल सांगितलेलं आहे. आता दोन प्रकारचे लोक असतात बघा. पहिले प्रकारचे लोक म्हणजे ज्यांना कृष्णाबद्दल काहीच ज्ञान नाहीये, आणि दुसरा म्हणजे ज्यांना कृष्णांच्या बद्दल माहिती आहे पण तरीही त्यांची श्रद्धा कृष्णांवरती नाही आणि ते कृष्णांचा द्वेष करतात, म्हणजे आसुरी प्रवृत्तीचे लोक. आता ज्यांना कृष्णांच्या बद्दल काहीच ज्ञान नाही त्यांना आपण कृष्णांच्या बद्दल अधिक जाणून घेण्यासाठी प्रेरित करू शकतो. जसे आता हे पाश्चात्य देशामधले हिप्पी होते, त्यांना कृष्ण म्हणजे कोण, प्रभू श्रीराम म्हणजे कोण काहीही माहिती नव्हतं, पण श्रीला प्रभुपाद यांनी त्यांना कृष्ण भावना दिली. आता अशाच लोकांना ज्यांना कृष्णांबद्दल माहिती नाहीये त्यांना आपण प्रोत्साहन देऊ शकतो कृष्ण भावनेमध्ये जोडून घेण्यासाठी, मंदिरामध्ये जाण्यासाठी, हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करण्यासाठी. अशा गोष्टी त्यांना सांगून कृष्ण भावनेशी अलगद जोडू शकतो. श्रीला प्रभुपाद यांची पुस्तकं वाचायला सांगू शकतो. पण आता जे कृष्णांचा द्वेष करतात त्यात भगवद्गीता सारख्या ज्ञानामध्ये चूक काढणे, त्याच्यावरती संशय व्यक्त करणे, तर्क काढणे, कारण त्यांची श्रद्धा नाहीये त्यामुळे कृष्णांचा उपदेश भगवद्गीता हे ते जाणू शकणार नाहीत. आणि तात्पर्यामध्ये या श्लोकाच्या श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की अशा श्रद्धाहीन लोकांना जे कृष्णांचा मत्सर करतात त्यांना भगवद्गीतेचं तात्पर्य सांगू नये. पुढचं श्लोक हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. य य इमं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामेवैष्यत्य संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्तिमय सेवा प्राप्त होईल आणि अंततः तो माझ्याकडे परत येईल यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की भगवंतांची अमृतवाणी असलेली ही भगवद्गीता याचं यथार्थ रूपात जो प्रस्तुत करेल हे ज्ञान, म्हणजे प्रस्तुत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल त्याची भक्तिमय सेवेमध्ये प्रगती होईल. तो शुद्ध भक्तिमय सेवा करून जीवनामध्ये उन्नत होईल आणि निश्चितपणे भगवत धामामध्ये परत जाईल. तर श्रीला प्रभुपाद यांनी पण सांगितलंय की आपल्या मनोकल्पनेप्रमाणे भगवद्गीतेचं विवेचन करण्याचा आपण अपराध करू नये. कृष्णांना परमश्रेष्ठ भगवान म्हणून स्वीकार करण्यास तयार असणाऱ्यांनाच भगवद्गीतेचं ज्ञान दिलं जावं, म्हणजे भगवद्गीतेची चर्चा ही भक्तांमध्येच केली जावी. आता आपण हे भगवद्गीतेचं नाव श्रीला प्रभुपाद यांच्या प्रयत्नामुळेच घेऊ शकलोय. केवढ्या सहज आणि सोप्या शब्दात त्यांनी आपली बुद्धी ग्रहण करू शकेल अशा स्वरूपात त्यांनी हे ज्ञान आपल्या समोर ठेवलं. खरंच केवढी कृपा आहे आपल्यावर त्यांची. तर भौतिकामधून सुटका करून घेण्याचा हा मार्ग अत्यंत सोप्या शब्दात त्यांनी आपल्याला समजावून सांगितला. आणि श्रीला प्रभुपादांना जिथे आहोत तिथून आपण साष्टांग प्रणाम करूया. आता आपण वाचून किंवा भगवद्गीता आपण समजू शकत नाही, अधिकृत व्यक्तींकडूनच ती समजून घेतली पाहिजे. तर श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या कृष्णांच्या शुद्ध भक्ताच्या लेखणीमधून ही गीता आपल्या समोर आली आहे, ज्याचं अध्ययन आपण इतके दिवस करत आहोत. तर त्यांच्या आशीर्वादानच हे ज्ञान आपण समजून घेऊ शकलो. तर त्यासाठी जेवढे आपण धन्यवाद देऊ श्रीला प्रभुपादांना तेवढे कमीच आहेत. पण आता हे ज्ञान आपल्यापर्यंत पोचलं आहे, ते आता घेऊन आपण त्याप्रमाणे आचरण करायलाही सुरुवात केली पाहिजे. तेव्हा आपण श्रीला प्रभुपादांना अधिक आनंद होईल, कारण त्यांचं ज्ञान आता आपल्या सर्वांच्या पर्यंत पोहोचलंय आणि आपल्यापैकी प्रत्येक जण आता कृष्ण भावनेशी जोडला गेलेला, हेच त्यांच्या कार्याचं उद्दिष्ट होतं. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या श्लोकात कृष्ण म्हणतात की जो हे परमगुह्य ज्ञान भगवद्गीतेचं इतरांपर्यंत यथार्थ रूपात पोचवतो त्याहून मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक नाही. आता आपणही ही भगवद्गीता समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि या ज्ञानाचा प्रसार तुम्हीही पुढे करू शकता. तुमचे मित्रमंडळी, नातेवाईक यांना या उपक्रमाची लिंक देऊन तुम्ही कृष्ण भावनेशी जोडून घेऊ शकता. श्रीला प्रभुपाद यांची पुस्तके त्यांना वाचायला देऊ शकता.
तर श्रीला प्रभुपाद यांनी किती देशांमध्ये जाऊन कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार केला. म्हणजे आता हे जे अनुवाद आपण वाचला की यापेक्षा अधिक मला कोणी सेवक जगामध्ये नाही. म्हणजे जो अशा प्रकारे कृष्ण भावनेचं ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, तर विचार करा श्रीला प्रभुपाद कृष्णांना किती प्रिय असतील. किंवा श्रीला प्रभुपाद यांच्यासारखे भक्त, शुद्ध भक्त, सर्व संत महात्मे हेच कार्य करत असतात की आपल्याला आपल्यासारख्या बद्ध जीवांना इथून सुटकेचा मार्ग दाखवत असतात. तर असा एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न आपणही करू शकतो. या उपक्रमाची लिंक जास्तीत जास्त लोकांना पोचवून हा ज्ञानाचा लाभ घेण्याची संधी आपण देऊ शकतो. म्हणजे श्रीला प्रभुपाद यांच्या कार्यामध्ये आपणही सहकार्य करू शकतो. हे कार्य त्यांच्या आनंदासाठी करण्याचा प्रयत्न करतो आपण, कृष्णांच्या सेवेमध्ये करतो. तर कृष्ण म्हणतात ना, माझ्या शुद्ध भक्ताची सेवा करून त्यांना प्रसन्न करणारा भक्त मला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे श्रीला प्रभुपाद यांच्यासारख्या शुद्ध भक्ताचं कार्य की सर्वांना कृष्ण भावनेपर्यंत प्रचार प्रसार व्हावा, या जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत, यासाठी ते कार्यरत राहिले. आणि याच कार्यामध्ये आपणही उत्साहाने सहभागी होऊन सर्वांपर्यंत कृष्ण भावना पोहोचवण्याची एक म्हणजे काय म्हणतात, एक छोटस कार्य त्याच्यामध्ये करू शकतो. आणि अर्थातच हे कृष्णांच्या आनंदासाठी आणि कृष्णांच्या शुद्ध भक्ताच्या आनंदासाठी असल्याने हे काम आपलं एक निष्काम कार्य असं असेल. आता पुढचा बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अध्येष्यते च इम इमं धर्मे संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्यामिति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादांचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण सर्वांनी अध्ययन वर्गाला येऊन भगवद्गीता समजून घेण्याचा प्रयत्न केला. आता हाही अध्याय आपला पूर्ण होत आलाय. निश्चितच सर्वांवरती कृष्णांची कृपा आहे. मायेचा प्रभाव असणाऱ्या या भौतिक जगातून तास दीड तास काढून भगवद्गीतेच्या अध्ययन वर्गाला येणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. तर आपली इच्छा होती, आपले त्यानुसार प्रयत्न होते आणि कृष्णांची कृपा होती, यामुळेच हे कार्य होऊ शकलं. तर इथे कृष्ण म्हणतात की जो या पवित्र संवादाचे म्हणजे कृष्ण आणि अर्जुन यांच्यामधल्या संवादाचे अध्ययन करतो तो स्वतःच्या बुद्धीने माझे पूजन करतो. बघा, भगवद्गीता समजून घेणं हे काही सोपी गोष्ट नाहीये. कुठल्या राजकारणी व्यक्तीच्या सभेला जशी गर्दी होते आणि लोक विनोद ऐकतात, टाळ्या वाजवतात, त्यांचं मनोरंजन होतं, तशी भगवद्गीता नाहीये. हे समजून घेणं हे प्रचंड बुद्धिमत्तेचं काम आहे. भगवद्गीतेचं ज्ञान प्राप्त करण्याचं आपले प्रामाणिक प्रयत्न बघून कृष्णच आपल्याला ती शक्ती देतात हे ज्ञान ग्रहण करण्याची. चतुर्श्लोकी गीतेमधले जे 2 श्लोक आहेत, तेषां सतत युक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामी बुद्धियोगम तम येन माम उपयांती ते. आणि 11वा श्लोक की तेषां एवं अनुकंपार्थम अहम अज्ञानजम तमः नाशयाम्य आत्मभावस्तो ज्ञानदीपेन भास्वता. म्हणजे जेव्हा कृष्ण कृपा करतात तेव्हा हे ज्ञान गुरूंच्या द्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्याची ते व्यवस्था करतात. गुरूंची सेवा करीत त्यांना शंका विचारून विनम्रतेने हे ज्ञान आपण व्यवस्थितपणे समजून घेण्याचा त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आता मनुष्य जन्म प्राप्त होणं, मग या जन्मामध्ये भगवद्गीतेशी संपर्क होणं आणि अधिकृत व्यक्तीकडून ती समजून घेण्याची संधी प्राप्त होणं आणि हे ज्ञान घेऊन कृष्ण भावनेमध्ये प्रगती करणं, म्हणजे अगदी 18व्या श्लोकामध्ये आपण जे शिकलो ना, कर्माला प्रेरणा देणारे घटक ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता, हे सर्व बघा कसे एकत्र जुळून आलेले आहेत. तर ही म्हणजे अत्यंत दुर्लभ अशी संधी म्हटली जाते आणि याचा उपयोग करून मनुष्य जीवन आपण सार्थकी लावू शकतो. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रद्धावान न सूयश्च श्रद्धावान न सूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जिथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण सांगतायत की जो मनुष्य या पवित्र संवादाचे श्रवण करतो याची फलश्रुती म्हणजे काय होते, तर तो सर्व पापांमधून मुक्त होतो. त्यासाठी मनुष्याने निसंशय होऊन पूर्ण श्रद्धेने
प्रमाणित भगवत भक्ताकडून भगवद्गीतेचं श्रवण केलं पाहिजे, त्यानेच हे त्याला फलश्रुती प्राप्त होते, म्हणजे सर्व पापांपासून तो मुक्त होतो. तर भगवद्गीता ही कृष्णांची वाणी आहे आणि कृष्णांचं नाव मुकुंद असं आहे. मुकुंद म्हणजे मुक्ती प्रदान करणारे. तर इथे श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये सांगितलंय की भगवद्गीतेचं श्रवण हे मुख्यतः भक्तच करतात आणि जे आपल्या बुद्धीने हे भगवद्गीता समजून घेण्याचा प्रयत्न करतात, कृष्ण म्हणतात ते माझं पूजन करतात. तर यापूर्वी 12व्या श्लोकामध्ये, 12व्या अध्यायामध्ये 8वा जो श्लोक होता त्याच्यामध्ये कृष्ण म्हणालेत, मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धिम निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वम न संशय. म्हणजे मी पुरुषोत्तम भगवंतावरती तुझं मन स्थिर कर, तुझी बुद्धी माझ्या ठायी युक्त कर आणि अशा रीतीने निस्संदेह सदैव माझ्यामध्ये तू वास करशील. तर आपण बघा वर्गाला अध्ययन वर्ग असं म्हणतो, म्हणजे अर्थ समजून घेतो श्लोकांचा, आपल्या बुद्धीने प्रयत्न करतो, म्हणजेच बुद्धी कृष्णांबरोबर जोडून घेतो आपण याद्वारे. तर कृष्ण आधीच्या श्लोकामध्ये पण अध्येष्यते असा शब्द आलेला आहे आणि या दोन्ही श्लोकामध्ये भगवद्गीतेचं अध्ययन करण्याची फलश्रुती सांगितलेली आहे 70व्या आणि 71व्या मध्ये. म्हणजे इथे समजून काय घ्यायचं आपण, की ज्यांची कृष्णांवरती श्रद्धा आहे, जो कृष्णांना परमपुरुषोत्तम साक्षात श्री कृष्ण भगवान हे मानतो, तेव्हाच ही फलश्रुती प्राप्त होते. मग त्याला श्लोक एखाद्या व्यक्तीला स्पष्ट बोलता येत नसतील किंवा श्लोकाचा अर्थ त्याला अगदी नीट समजला नसेल, पण तो प्रयत्न करतो आहे, हे महत्वाचं आहे. आणि त्याची श्रद्धा कृष्णांवरती आहे, निसंशयपणे तो हे मानतोय की कृष्ण हे भगवंत आहे, त्याचा स्वीकार त्याने पूर्णपणे केलेला आहे आणि आपल्या यथाशक्तीने भगवद्गीता समजून घेतोय, असा भक्त कृष्णांना आपल्याकडे आकर्षित करतो. भक्ताच्या या प्रामाणिक प्रयत्नाकडे कृष्ण आकर्षित होतात. पण जो भगवंतांना सामान्य मनुष्याप्रमाणे मानतो, पण भगवद्गीतेचे श्लोक कदाचित तो उत्तम बोलत असेल, तर मात्र भगवंत त्याच्यावरती प्रसन्न होत नाही. पाठांतराचे एक पुस्तक असा भाव असेल ना, तर कृष्ण कृपा होत नाही. म्हणजे श्लोक उच्चारणामध्ये आपल्याकडे काही चूक होत असेल, पण कृष्ण हे साक्षात भगवान आहेत हा भाव जर का भक्ताचा असेल, तर निश्चित कृपा होते. तो जो व्यक्ती भगवद्गीतेचं अध्ययन पूर्ण श्रद्धेने करतो, कृष्ण हे स्वयं साक्षात परमपुरुषोत्तम भगवान आहेत हे मान्य करतो, त्याला भगवंतांची प्राप्ती सहजगत्या होऊ शकते. म्हणजे श्रद्धा आणि आपला भाव हा खूप महत्वाचा आहे. आणि या श्लोकात जसं कृष्ण म्हणाले की कोणी केवळ लक्षपूर्वक श्रवण करत असेल भगवद्गीतेचं, तरीही तो भगवद्धामामध्ये येऊ शकतो. म्हणजे आता कोणी भगवद्गीतेची महिमा जाणत नसेल, पण तरीही त्याने लक्षपूर्वक श्रवण केलं, तर त्यालाही पुण्यकर्माचं फळ प्राप्त होतं. अशा प्रकारे जो भगवंतांचा भक्त असतो, तो या कृष्ण ज्ञानाचा प्रचार प्रसार अनेकांपर्यंत करतो, सर्वांना पापमुक्त करून भगवद्धामामध्ये जाण्याची संधी उपलब्ध करून देतो. आणि जे दिव्य कार्य श्रीला प्रभुपाद यांनी पण केलेलं आहे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कच्चिदेच्छुतम पार्थ वै त्वैकाग्रेण चेतसा कच्चित् ज्ञानसम्मोह प्रणष्टस्ते धनंजय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, हे धनंजय, तू हे गीताशास्त्र एकाग्र चित्ताने श्रवण केलेस का? आणि तुझा मोह आणि अज्ञान आता नष्ट झाले का? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आतापर्यंत कृष्णांनी गीतेचा प्रचार करणाऱ्याचं, पठण करणाऱ्याचं आणि श्रवण करणाऱ्याचं महात्म्य सांगितलं. आता इथे कृष्ण अर्जुनाला विचारतायत की मी जे तुला सांगितलं ते समजलं का? तू नीटपणे सगळं ऐकलंस का? म्हणजे नसेल समजलं तुला तर सांग, म्हणजे मी परत सांगतो. आता युद्ध समोर आहे, पण अर्जुनाचं अज्ञान नष्ट होणं हा उद्देश आहे भगवंतांच्या बोलण्याचा. आता खरं तर साक्षात कृष्णांकडून जो हे ज्ञान घेतो किंवा कृष्णांचे शुद्ध भक्त श्रीला प्रभुपाद यांच्यासारखे त्यांच्याकडून हे ज्ञान घेतो, त्याचं अज्ञान नष्ट होतच. भगवद्गीता ही भगवंतांची अमृतवाणी आहे आणि जो भाग्यवान याचं श्रवण कृष्णांच्या शुद्ध भक्ताकडून करतो, तो खरंच भाग्यवान असतो. कारण या श्रवणाने त्याच्या हृदयातील अंधकार रूपी अज्ञान दूर होऊन तिथे ज्ञानाचा दीप प्रज्वलित होतो. पण भगवद्गीता एखादं सामान्य पुस्तक असावं तसं समजून जर का कोणी त्याचं श्रवण करू नये. साक्षात परमपुरुषोत्तम भगवंतांची ही वाणी आहे असं समजून अत्यंत लक्षपूर्वक याचं श्रवण केलं पाहिजे, तेव्हा हा लाभ प्राप्त होतो. आणि भगवद्गीतेमध्ये बोललेला कृष्णांनी हा शेवटचा श्लोक आहे. तर हे कृष्ण म्हणाले की धनंजय, तुला हे गीताशास्त्र एकाग्र चित्ताने तू समजून घेतलंस का?
हा, आता इथे बघा कृष्ण विचारतायत त्याला की कारण तुला जर का समजलं नसेल तर मी परत सांगतो तुला. कारण माझा उद्देश काय आहे अर्जुना, तुझा जो मोह आहे, तुझं जे अज्ञान आहे ते नष्ट होणं आवश्यक आहे. आणि अर्थात कृष्णांची योजना होती की आपल्याही सर्वांपर्यंत हे भगवद्गीतेचं ज्ञान अर्जुनाच्या द्वारे पोचावं. त्यामुळे ज्यांना समजलं नसेल त्यांनी परत भगवद्गीता शिकली पाहिजे. जोपर्यंत आपण पूर्णपणे त्यातला काय म्हणतात तो अर्थ जो आहे ना, गुह्य अर्थ तो समजून येईपर्यंत आपल्याला हे ज्ञान परत परत घेत राहिलं पाहिजे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन उवाच नष्टो मोहस्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि गतसन्देहः करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, हे अच्युता, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ निश्चयी आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास सिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता अर्जुन बोलतोय. अर्जुन म्हणतो नष्टो मोह म्हणजे काय, माझा मोह आता नष्ट झालाय. बघा अर्जुन प्रथम मोहित झाला होता, म्हणत होता हे सर्व माझे नातेवाईक आहेत, म्हणून युद्ध करायला तो नकार देत होता. मोहवश होऊन त्याने युद्ध करायला जो नकार दिला होता म्हणून तो म्हणत होता की आता हे सगळे माझ्याकडून हत्या होईल, कौटुंबिक परंपरा नष्ट होतील, हे युद्ध करण्यात मला आनंद नाही, अशी कारणं काढून त्याने युद्ध करायला नकार दिला होता. पण भगवंतांकडून भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन मोहमुक्त झाला आणि तो हे जाणू शकला की कृष्ण हे माझे मित्रच नाहीत, तर साक्षात पुरुषोत्तम भगवान आहेत. आणि अर्जुन कृष्णांना का जाणू शकला की ते भगवान आहेत, कारण त्याने भगवद्गीतेचं हे उपदेशाचं श्रवण केल्यामुळे जाणू शकला. निसंशयपणे लक्षपूर्वक त्याने श्रवण केलं. बघा भगवद्गीतेचा उद्देश स्वतः कृष्णांची वाणी आहे, जो ऐकून मनुष्याला ज्ञान प्राप्त होतं. जे समजल्यावरती तो मनुष्य जाणतो की माझं आणि कृष्णांचं काय नातं आहे, तर एक सेवक आणि स्वामी असं नातं आहे. आणि त्यामुळे तो कृष्णांना शरण जातो. तर इथे लक्षात घेतलं पाहिजे, आपणही अर्जुनासारखे मोहग्रस्त असतो, भौतिक प्रकृतीने बद्ध असतो आणि ज्या भौतिकामधील नश्वर गोष्टी प्राप्त करण्यासाठी, त्यांना जपून ठेवण्यासाठी आपण कृष्ण भावनेकडे दुर्लक्ष करतो. पण भगवद्गीता समजून घेतल्यानंतर आपल्याला नीटपणे समजतं की आपल्या जीवनामध्ये कुठली एकच गोष्ट जर का शाश्वत असेल ना, ती म्हणजे ही कृष्ण भावना आहे. आणि म्हणून आपण कृष्णांना शरण गेलं पाहिजे. कृष्ण भावनेचा स्वीकार करतो तोच या भौतिक जगातून तरुण जाऊ शकतो. तर इथे कृष्ण सांगतात, अर्जुन म्हणतो कृष्णांना की माझा मोह नष्ट झालाय, मी संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आदेशानुसार आता मी कर्म करायला तयार आहे. आता 63व्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणाले होते अर्जुनाला, यथा इच्छसी तथा कुरु, म्हणजे जशी तुझी इच्छा आहे अर्जुना तसं कर. आणि आता अर्जुन इथे लगेच स्वतःची इच्छा कृष्णांना सांगतो, करिष्ये वचनम तव, तुम्ही जो मला उपदेश मला दिलाय तसंच करायला, जे करायला सांगितलंय मी तसंच करेन. आता हाच आपला पण भाव हवा. बुद्धिमान व्यक्ती तोच आहे बघा, जो कृष्णांच्या आदेशाचं पालन करतो. जरी कृष्ण म्हणालेत यथा इच्छसी तथा कुरु, तरी आपण असा विचार करायला नाही पाहिजे की आता मग काय करू, मी हे करू का ते करू, असा नाही विचार करायचा. आपल्याला अर्जुनासारखं बुद्धिमान होऊन ठरवायला पाहिजे की जसं कृष्णांनी सांगितलं आहे भगवद्गीतेमध्ये तसंच मी करणार. कारण कृष्णांचा उपदेश हा सर्वश्रेष्ठ आहे. कृष्णांच्या म्हणजे उपदेशाच्या वरती कुठली गोष्ट अजून श्रेष्ठ असूच शकत नाही. कृष्णांच्या आदेशाचं निसंशयपणे पालन करणं म्हणजेच त्यांची शरणागती घेणं होय. जसं आता आपण भारत देशाचे नागरिक आहोत बघा. एखाद्या देशाचा जबाबदार किंवा चांगला नागरिक बनतो कधी, ज्या वेळेला देशाच्या सरकारने जे काही नियम आहेत, कायदे आहेत बनवलेले, त्याचं आपण पालन करतो, म्हणजेच आपण चांगले नागरिक म्हटलं जातो. तसंच कृष्णांचा भक्त म्हणजे त्यांची शरणागती, म्हणजेच त्यांच्या उपदेशाचं पालन करणं हे होय. आता 72व्या श्लोकामध्ये कृष्ण अर्जुनाला विचारतात की मी जे ज्ञान तुला सांगितलं त्याचं तू लक्षपूर्वक श्रवण केलंयस का, लक्षपूर्वक ऐकणं म्हणजे समजून घेण्याचा प्रयत्न करणं की काय सांगितलं जातंय. ज्या विषयामध्ये आता रुची असते आपल्याला, तो विषय आपण विशेष प्रयत्न न करता पटकन समजून घेऊ शकतो, कारण ते
तो विषय ऐकण्यामध्ये लक्ष आपलं लगेच एकाग्र होऊ शकतो. पण इथे कृष्ण अर्जुनाला विचारतात की तुला हे समजलं का मी जे सांगितलं तर. आता खरं तर परमात्मा म्हणून सर्वांच्या हृदयात कृष्ण स्थित आहेत. कोणी लक्षपूर्वक ऐकलं, कोणाला समजलं हे ते जाणतातच. पण तरीही त्यांचा भगवद्गीता सांगण्याचा उद्देश हाच आहे की जो हे ज्ञान ऐकेल त्याचं अज्ञान नष्ट व्हावं. आणि या प्रश्नाच्या मागे अभिप्रेत आहे की ज्ञान पूर्णपणे समजलं नसेल तर मी परत सांगेन. तर भगवद्गीतेचा मूळ उद्देश कार्य कसं करावं, कुठल्या चेतनेने करावं असं आहे. म्हणजे कृष्ण अनेकदा सांगतात बघा की जो क्षत्रिय असेल, ब्राह्मण असेल, त्याने आपलं कार्य निष्काम भावनेने केलं पाहिजे. अर्जुनाने आणि अर्जुनाच्या द्वारे आपल्या सर्वांनीच कुठल्या चेतनेमध्ये राहून कार्य केली पाहिजेत हे आपल्याला कृष्णांनी सांगितले. आणि हे समजलं नसेल तर भगवद्गीता परत समजून घेणं आवश्यक आहे. कारण कर्म हीच बंधनाचं कारण असतात आणि जेव्हा ती कृष्णांच्या प्रसन्नतेच्या प्रित्यर्थ केली जातात तेव्हा मात्र ती मोक्षदायक होतात. हे समजणं आवश्यक आहे. कुठली कर्म बंधनास कारणीभूत आहेत, कुठली मोक्षदायक आहेत, म्हणजे कर्म तेच आहे, कशा प्रकारे केल्याने ते बंधनाचं कारण बनतं हे समजून घ्यायला पाहिजे. हाच उद्देश आहे भगवद्गीतेचा. तर कृष्ण इथे अर्जुनाला गुरु म्हणून उपदेश करीत होते, त्यामुळे त्यांनी संपूर्ण भगवद्गीता व्यवस्थितपणे समजून घेतली आहे की नाही हे खात्री करून घेण्यासाठी कृष्णांनी हा त्याला प्रश्न विचारला. आता कुठला एखादा भाग किंवा पूर्ण ज्ञान परत द्यायलाही कृष्ण त्याच्यासाठी तयार होते. ते खूप विशेष आहे. वास्तविकपणे कृष्णांकडून किंवा कृष्णांच्या शुद्ध भक्ताकडून जो भगवद्गीतेचे श्रवण करेल तर त्याचं अज्ञान तर निश्चित दूर होईल. आता अज्ञान कुठलं की मी शरीर नसून मी आत्मा आहे, हे जोपर्यंत मनुष्यामध्ये आहे भावना की मी शरीरच आहे तोपर्यंत मग ते अज्ञानच म्हटलं पाहिजे. तर त्यासाठी वारंवार भगवद्गीतेचं अध्ययन आपल्याला करत राहायला पाहिजे. आता पुढचा बघू. हरे कृष्ण. आता 2 श्लोक एकत्र वाचू माताजी, 74 आणि 75. हरे कृष्ण. हो माता. हरे कृष्ण. संजय उवाच इत्यहं वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः संवादमिममश्रौषम् अद्भुतं रोमहर्षणम् व्यासप्रसादश्रुतवान् एतद्गुह्यमहं परम् योगं योगेश्वरात् कृष्णात् साक्षात् साक्षात् थयतः स्वयं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परम गुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्याच्याकडून मी ऐकले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे संजय बोलतोय धृतराष्ट्राकडे की वासुदेव म्हणजे कृष्ण आणि पार्थ म्हणजे अर्जुन या दोन्ही महात्म्यांमधला संवाद अद्भुत होता. आणि संजय म्हणतोय की हा पवित्र संवाद ऐकण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालं. आता इथे संजय म्हणतोय की माझे गुरु व्यासदेव यांच्या आशीर्वादाने मला हे प्राप्त झालं सौभाग्य की युद्धभूमीवरती काय सुरू आहे त्याचं वर्णन मी करून तुम्हाला सांगू शकलो. व्यासदेव हे संजयचे गुरु होते आणि व्यासदेवांच्या कृपेने संजय भगवंतांनाही जाणू शकला. आता प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंची कृपा असल्याशिवाय आपणही कृष्णांना जाणू शकत नाही. गुरु शिष्य परंपरेमधूनच आपल्याला ज्ञान मिळतं ही अशी योजना कृष्णांनीच बनवलेली आहे, ज्याद्वारे गुरूंच्या माध्यमातून भगवंतांना जाणता येणं शक्य होतं. तर अर्जुनाने कृष्णांना गुरु मानलं होतं आणि त्यांच्याकडून भगवद्गीतेचा उपदेश ग्रहण केला. पण संजयलाही व्यासदेव जे त्याचे आध्यात्मिक गुरु होते त्यांच्या कृपेमुळे श्रीकृष्णांकडून तो भगवद्गीता श्रवण करू शकला. आता इथे श्रीला प्रभुपाद तात्पर्यामध्ये सांगतात की श्रीकृष्णांकडून साक्षात श्रवण करणे आणि श्री व्यासदेव यांच्यासारख्या प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून हा उपदेश श्रवण करणे यात मुळीच भेद नाही. आध्यात्मिक गुरु हा व्यासदेवांचा प्रतिनिधी असतो, तर त्यामुळे वैदिक पद्धतीप्रमाणे आध्यात्मिक गुरूंच्या जन्मतिथीला त्यांचे शिष्य व्यासपूजेचं आयोजन करतात. आता गुरुपौर्णिमेचा उत्सव श्री व्यासदेवांना समर्पित आहे, त्याला व्यास पौर्णिमा असंही त्यासाठी म्हटलं जातं. आणि हाच त्यांचा जन्मदिवस आणि ज्या दिवशी त्यांनी वेद विभाजित केले असा तो दिवस मानला गेलेला आहे. आता पुढचे श्लोक बघू आपण. आता 76-77 एकत्र वाचू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. राजसंस्मृत्य संस्मृत्य संवादमिममद्भुतम् केशवार्जुनयोः पुण्यम्
पृच्छामि च मुहुर्मुहुः तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः विस्मयो मे महान् राजन् हृष्यामि च पुनः पुनः। हरे कृष्ण। हरे कृष्ण. हे राजना, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादांचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे संजय धृतराष्ट्राला म्हणतोय की कृष्ण आणि अर्जुन यांच्यामधला पवित्र संवाद संस्मृत्य म्हणजे स्मरण करून मला खूप आनंद होतोय, म्हणून मुहू पुन्हा पुन्हा परमानंद होतोय. आणि हेच सत्य आहे की या संवादाचं श्रवण करून मनुष्य बुद्धिमान होतो, त्याचे सर्व संशय निघून जातात, त्याचं खरं हित कशामध्ये आहे हे त्याला स्पष्ट होतं. आणि या कृष्ण भावनेचा स्वीकार केल्याने वर्तमानातच नाही तर भविष्यातही त्याला आनंदच प्राप्त होतो. तर श्री व्यासदेव यांच्या कृपेने संजयलाही श्रीकृष्णांनी प्रगट केलेलं विश्वरूपाचं दर्शन करता आलं. हे अद्भुत रूप कृष्णांनी खरं तर अर्जुनाच्यासाठी प्रकट केलं होतं, पण जेव्हा हे रूप अर्जुनाच्या समोर प्रकट केलं तेव्हा कृष्णांच्या इतर काही महान भक्तांनाही या विश्वरूपाचं दर्शन घेता आलं. त्यामध्ये श्री व्यासदेव होते. आणि श्री व्यासदेव यांनी व्यासदेव यांना भगवंतांचा शक्त्यावेश अवतार मानलं जातं. काही विशिष्ट कार्यासाठी भक्तांना भगवंतच अशी शक्ती प्रदान करतात. तर श्री व्यासदेव यांचं खरं नाव कृष्ण द्वैपायन असं होतं, पण ते प्रसिद्ध झाले वेदव्यास या नावाने. आता जे वेद होते त्यांचं 4 भागांमध्ये त्यांनी काय म्हणतात ती विभागणी केली. ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद असं. तसंच महाभारताचं संकलन करता त्यांना म्हटलं जातं. 18 पुराण त्यांनी लिहिली. तसे हे महान भगवत भक्त होते आणि हे कार्य करण्यासाठीच त्यांना शक्ती दिली गेली, म्हणून शक्त्यावेश अवतार असं म्हटलंय त्यांना. आणि त्यामुळे कृष्णांच्या कृपेने ते विश्वरूपाचं दर्शन करू शकले आणि त्यांनी आपला शिष्य संजय यालाही हे रूप प्रगट केलं. आता संजय म्हणतोय की कृष्णांचं हे विस्मयकारी अतिविशाल असं विश्वरूपाचं स्मरण करून मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. आणि कृष्ण हे कसे अमर्याद आनंद स्वरूप आहेत आणि आपल्यालाही असाच आनंद आता त्यांच्या कथा, त्यांच्या लीलांचं श्रवण करताना मिळतो. भगवद्गीतेचे श्लोक ऐकून त्यांचा अर्थ समजून घेताना आपल्याला आनंद मिळतो. त्यातला सखोल अर्थ जेव्हा आपल्याला समजून येतो त्याला अतिशय परमानंद होतो. आणि हा आनंद घेण्यासाठीच आपण प्रत्येक जण वारंवार इथे येतो. तर संजयही तेच धृतराष्ट्राला अनुभव कथन करून सांगत आहे की मला हा अनुभव आता परत परत हा आनंदाचा अनुभव होतो आहे असं म्हटलेलं आहे. आता 78वा बघू. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीवीर्ययो भूतिर् ध्रुवानीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 3 वेळा वाचूया माताजी श्लोक, अजून 2 वेळा वाचा. बर. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्वीर्ययो भूतिर् ध्रुवानीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्वीर्ययो भूतिर् ध्रुवानीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महार धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर भगवद्गीतेचा अंतिम श्लोक आहे. इथे काय म्हटलेलं आहे? यत्र म्हणजे येथे, योगेश्वर म्हणजे योगाचे ईश्वर म्हणजेच कृष्ण, आणि जिथे योगेश्वर कृष्ण असतात. यत्र पार्थो धनुर्धरः म्हणजे जिथे गांडीव धनुष्यधारी पार्थ म्हणजे अर्जुन असतो. तत्र श्री विजयोर्भूती म्हणजे काय? तर श्री म्हणजे लक्ष्मी आणि विजयभूती विभूती म्हणतो ना आपण, ऐश्वर्य कृष्णांची किंवा शक्ती म्हणूया.
मग ध्रुवा नीती, ध्रुव म्हणजे काय? दृढपणे. नीती म्हणजे काय? सदाचार. आणि मतिर्मम, अशी माझं मत आहे, असं संजयाने सांगितले. आता याआधी संजयाने आपला अनुभव धृतराष्ट्राला सांगितला होता की कृष्ण आणि अर्जुन यांच्यातला संवाद ऐकून त्याला झालेला आनंद त्याने कथन केला. आणि इथे या श्लोकामध्ये तो निष्कर्ष देतोय धृतराष्ट्राला. आता धृतराष्ट्राला वाटत असेल की माझे पुत्र जिंकतील युद्ध, तर तशी काहीही शक्यता नाहीये. ज्या बाजूने सर्व सजीवांचे स्वामी कृष्ण आहेत, योगेश्वर असा उल्लेख आलेला आहे त्यांचा, कारण त्यांचा संबंध, कृष्णांचा संबंध ईश्वर म्हणून सर्व जीवांशी आहे. तसंच योगाने ज्यांना जाणून घेता येतं म्हणूनच योगेश्वर असं त्यांचं वर्णन केलेलं आहे. तर जिथे योगेश्वर आहे, जिथे त्यांचा धनुर्धारी गांडीव धनुष्यधारी पार्थ म्हणजे अर्जुन आहे, त्यांचा विजय निश्चित आहे. तर गीतेचा प्रारंभ या धृतराष्ट्राच्या श्लोकाने झाला होता, जिथे संजयला त्याने विचारलं होतं धृतराष्ट्राने की युद्धस्थळी जमलेले माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र काय करीत आहेत. तर धृतराष्ट्राला आशा होती की त्याचे पुत्र या युद्धामध्ये विजयी होतील. पण इथे ज्या ठिकाणी कृष्ण आहेत, स्वतः धनुर्धारी अर्जुन आहे, तिथे त्या पांडवांचा विजय निश्चित आहे. तर बघा, भगवंत तर सर्व व्याप्त आहेत, पण जिथे त्यांचे भक्त असतात, जे भक्त भगवंतांचं कीर्तन करतात, त्यांची कथा करतात, त्यांचं गुण रूप नाम लीला यांची चर्चा करतात, तर त्या त्या ठिकाणी भगवंत आपल्या भक्तांसोबत असतातच. तर अर्जुन जो भक्त आहे कृष्णांचा, त्याने युद्ध जिंकायला पाहिजे, म्हणून कृष्ण त्याच्या रथाचे सारथी बनले. म्हणजे कृष्णांचा हा संकल्पच होता की पांडवांनी युद्ध जिंकलं पाहिजे. कृष्णांचं एक नाव आहे सत्य संकल्प, म्हणजे अर्जुनाला विजय मिळेल म्हणून कृष्णांनी सर्व काही केलं. कृष्णांनीच बुद्धी तशी तशी सर्वांना दिली. कृष्ण नसते तर अर्जुन कदाचित वाचूच शकला नसता. तर या युद्धामध्ये अनेक कृष्णांच्या लीला आहेत, कारण कृष्णांना अर्जुनाला विजयी करायचंच होतं. तर गांडीव धनुष्यधारी अर्जुन जिथे आहे, तो कसा? पृथेचा पुत्र म्हणजे कुंतीचा पुत्र आहे, नरनारायण मधला नर अवतार आहे. तर अशा स्थानी जिथे भगवंत पण आहेत, योगेश्वर, धनुर्धारी अर्जुन पण आहे, तिथे श्री लक्ष्मी पण आहेच. तर याचा अर्थ असा की पांडवच युद्ध जिंकतील आणि युधिष्ठिर महाराज आता राजा बनतील. भूती म्हणजे काय? विभूती आपण समजून घेतलं. ऐश्वर्य म्हणजे ही उत्तरोत्तर ऐश्वर्य वृद्धिंगत होतील. ध्रुव नीती म्हणजे तिथे न्यायाची प्रवृत्ती असेल, धर्मपालन होईल अशा राज्यामध्ये. बघा, अर्जुनाला आधी शंका होती की वर्ण संकर होतील, अवांछित संतती तयार होईल, पण युधिष्ठिर महाराजांनी एवढ्या उत्तम प्रकारे राज्य केलं की कोणीही राज्यातलं दूषित झालं नाही, कोणीही अधर्माच्या मार्गाने गेलं नाही. ध्रुव म्हणजे कशी? दृढ किंवा अटळ. आणि ध्रुव नीती म्हणजे प्रत्येक व्यक्ती ही नीतिमत्तेने राहिली, राज्यामध्ये धर्माचं पालन झालं, धर्माच्या स्थानावरती अडळ राहिली प्रत्येक व्यक्ती. जसं आता प्रभू रामचंद्र यांचं रामराज्य होतं, तसंच महाराज युधिष्ठिरांचं राज्य होतं. अशा प्रकारेच त्यांनी नीतिमत्तेने राज्य केलं. तर युधिष्ठिर महाराजांना बघा, 3 अश्वमेध यज्ञ त्यांनी केले होते, पण त्यांची कीर्ती ही 100 अश्वमेध करणाऱ्या इंद्रापेक्षाही अधिक होती, असं भागवतम मध्ये सांगितलेलं आहे. तर हाच भगवद्गीतेचा उपदेश आहे, मन्मना भव मद्भक्तो मद्याजीमाम नमस्करू. आणि त्यानंतर म्हणजे आता जिथे भगवद्गीता संपते, तिथून पुढे मग भागवतम सुरू होतं असं म्हटलेलं आहे. भगवद्गीताला ग्रॅज्युएशन म्हटलं जातं आणि त्यानंतर पुढचा अभ्यास जो असतो तो भागवतमचा आपण करतो. तर इथे हाच भगवद्गीतेचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला जो उपदेश आहे की कृष्ण हे परमपुरुषोत्तम साक्षात भगवंत आहेत, ते सर्वश्रेष्ठ आहेत आणि मी त्यांचा सेवक आहे, त्यांची सेवा करणं, त्यांचं स्मरण ठेवत आणि मला माझी कर्तव्य पार पाडणं, हेच मला जीवनभर करायचं आहे. आणि असा भक्त जो भगवंतांना समर्पित आहे, तर भगवंत त्यांचे सारथी पण होतात. कृष्णांच्या षड ऐश्वर्यापैकी हे ऐश्वर आहे त्यांचं त्याग, सर्व काही त्यांच्याकडे आहे, पण ते वैराग्याचे ईश्वर आहेत, पण तरीही सर्वश्रेष्ठ आहेत, भगवान आहेत. म्हणजे सारथी बनले तरी त्यांच्या श्रेष्ठत्वात कुठेही कमी येत नाही. आता आपल्या भक्तांच्या वात्सल्यामुळे कृष्ण त्या भक्तांच्यासाठी सर्व काही करतात, कारण भक्त हा भगवंतांच्यासाठी सर्व काही करत असतो. तर भक्ताच्या नावावरूनच कृष्णांची नावं आहेत बघा, त्यासाठी पार्थ सारथी, देवकी नंदन, नंदनंदन, यशोदानंदन, म्हणजे भक्ताचं नाव आहे प्रथम आणि मग कृष्णांचं नाव आहे. तर अशा प्रकारे भगवंत त्यांच्या भक्तांवरील प्रेमामुळे
भक्ताच्या नियंत्रणाखाली राहतात आणि या प्रेमामुळेच त्यांनी माता यशोदेकडून स्वतःला बांधून घेतलं होतं बंधनात. नाही तर कृष्णांना कोण बंधनात टाकणार? अनंत कोटी ब्रह्मांडाचे स्वामी आहेत ते. तसंच इथे युद्धभूमीमध्ये अर्जुनाचा रथ भगवंतांनी चालवला, तेव्हा रथ डावीकडे न्या, उजवीकडे न्या, हे निर्देश अर्जुन त्यांना आपल्या पावलाचा स्पर्श त्यांच्या पाठीला करून सांगत असे. साक्षात भगवान ते. पण भगवंतांनी हे अचिंत्य वैराग्य एका भक्तासाठी दाखवलं. बघा, कोणी आपल्या पाठीला असा पाय लावून काही सांगितलं तर आपण ऐकू का? हा, तर युद्ध खरं तर आता इथे दुर्योधन आणि युधिष्ठिर यांच्यामध्ये होतं, पण अर्जुन त्याचे ज्येष्ठ बंधू युधिष्ठिराच्या बाजूने लढला. तसंच कृष्ण आणि अर्जुन युधिष्ठिराच्या बाजूने असल्याने युधिष्ठिर महाराजांचाच विजय निश्चित होता. आता युद्धामध्ये हा निर्णय होणार होता की सर्व राज्य कोणाला मिळणार, आणि संजयने भविष्यवाणी केली की सत्ता ही युधिष्ठिर महाराजांच्या हातात जाईल. आणि इथे ही पण भविष्यवाणी केली गेली की युद्धामध्ये विजय प्राप्त केल्यानंतर युधिष्ठिर महाराज उत्तरोत्तर समृद्धी करतील, कारण ते पुण्यात्मा होते, पवित्र आत्मा होते, नीतिवान होते, धर्मपरायण होते. आणि 18 दिवसांच्या पूर्वी कृष्णांनी हे संपूर्ण राज्य, म्हणजे हे 18 दिवसाचं युद्ध लढलं गेलं आणि हे राज्य आता युधिष्ठिर महाराजांना बहाल केलं गेलं. आणि त्यापूर्वी ते कुठे होते? अज्ञातवासात होते. म्हणजे कृष्णांनी ठरवलं तर ते योग्यता बघून तशी शक्ती बहाल करतात आणि निर्णय बदलून टाकू शकतात. तर भगवद्गीता हा असा दोन मित्रांमधला जरी संवाद असला तरी भगवंतांच्या मुखातून आलेली ही अमृतवाणी आहे. जसे वेद हे भगवंतांच्या निश्वासातून आलेत म्हणतात, तसाच भगवद्गीता हा ग्रंथ सर्वात श्रेष्ठ असा शास्त्रातला ग्रंथ मानला जातो. मनुष्य जीवन कसं जगावं, तर कृष्णांचा एक भक्त बनून जगावं. म्हणून जो श्लोक आहे, मन्मना भव मद भक्तो, कृष्णांचा भक्त बनून. आणि सर्व धर्मांचं सार कृष्णांनी आपल्याला सांगितलं की कृष्णांची शरणागती, सर्व धर्मान् परित्यज्य माम एकम शरणं व्रज. तर हाच भगवद्गीतेचा अंतिम संदेश आहे की कृष्णांना शरण जा, कृष्णांना समर्पण करा. जशी ट्रेन बघा दोन रुळांवरती धावते, तसंच कृष्ण भक्ती आणि आपली नियत कर्तव्य हे एकत्रितपणे करत आपल्याला ते गंतव्य स्थान गाठू शकतो आपण प्रत्येक जण. तशा प्रकारे भगवद्गीतेचं हे योगशास्त्र समजून घेण्याचा आपण एक प्रयत्न केला. जे ज्ञान मला माझ्या शिक्षकांकडून प्राप्त झालं होतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. ते करत असताना काही चूक झाली तर कृपया क्षमा असावी. भगवद्गीताचा वर्ग हा आपला लेव्हल 2 चा अध्ययन वर्ग जरी संपला असला तरी भगवद्गीतेचा अभ्यास आपण सततच करत राहतो. त्यामुळे पहिला श्लोक म्हणून आपण विराम देऊया. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम अकुर्वत संजय. तर इथे आता मी रेकॉर्डिंग प्रथम थांबवते आणि मग तुम्हाला काही शंका असतील आजच्या